रत्नागिरी जिल्ह्यामधील राजापूरमधील पत्रकार शशिकांत वारिसे यांच्या संशयास्पद मृत्यू प्रकरणामध्ये राज्यातील राजकीय वातावरण तापल्याचं दिसून आलंय. दरम्यान वारिसे यांची हत्या करण्यामागे भाजपचे केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचा हात आहे असा गंभीर आरोप ठाकरे गटाचे खासदार विनायक राऊत यांनी केलाय. त्यामुळे एकच खळबळ उडालेली आहे. शशिकांत वारिसे यांचा 6 फेब्रुवारी रोजी अपघात झाला होता आणि या प्रकरणामध्ये आरोपी कारचालक पंढरीनाथ आंबेडकर याला अटक करण्यात आलेली असून हा अपघात नसून घातपात असल्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवरती शिवसेना ठाकरे गटाचे खासदार विनायक राऊत यांनी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्यावरती गंभीर आरोप केलेले आहेत. त्या नारायण राणेच्या गुंडांनी ज्या त्या गरीब पत्रकाराला जीवनातून उद्ध्वस्त केलं का? देवेंद्र फडणवीस आणि नारायण राणेच्या आणि नरेंद्र मोदींच्या बरोबर त्या गुंडांचे फोटो छापल्याबद्दल बातमी छापली म्हणून ह्या राणेंच्या गुंडांनी त्या बिचाऱ्या गरीब पत्रकाराला स्कूटर चालवत असताना पाठीमागून अशी रॅश ड्रायव्हिंग केली आणि उडवलं, चाका खाली घेतलं. एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.